तुका माका घासून गटारात गेली गाडी 48-32 नंबर म्हटलं 32 शुअर येतं. काय येईल सांग 8 दिवसापूर्वी काय इला 32 तू लावलं नाही तर माती खाल्ली. माहिती नाही तू तर गु खाल्लं नाही तर काय 9,000 गावतलं होतं. मला वाईट झालं रे. काय विषय बाबल्याची पणजी वारली काय सांगतं किती वय किती होता 95. काल वारली हा हो. हे पलटी मारून मला 59 मरे अरे नाही ती सवनावक वारली रे. अवने नवांगी झाली ना 6,000 गावतलं होतं. काय आमच्या कुत्र्या 3 पेटे काढले आता शुअर मला 3 नंबर येतो सोमतो फोन केलो मग 3 नंबर म्हटला येतो कॉंग्रॅच्युलेशन पण पैसे अडूक गेलो ना तो म्हणाला लागलो फोनावरले नंबर घेऊन ना नाही ते पैसे गावतले होते मारी का जाऊन असं मारी काय तू आपलं मारी आपलं काय तू फुकरे पिक्चर बघितलं कुत्रे बघलो सेम तसा झाला मला माझ्या अंगडा सांगतं अरे स्वप्नात ना लंगडो इलो सगळी गणित बरीच वजा बाकी सगळ्या गेलंय आणि गेलंय टपरीत राहिलं लायलंय काय पोलीस होते नशीब मेलय आणि स्वतःच इलो मेले 1,00,000 रुपये तरी गावतले गेले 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 तुझे देणार बाबा तुझ्या फीडा. चैन चैन घाण ठेवून लावलंय नंबर फिडा बघा पक्को ना वरसून फोन इल्लो आज माका येतलो म्हणजे येतलो 14 नंबर बघ 41 इला 35 वाला वय होते ना असं तुझे